नमस्कार, मी रोझाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण बनवणार आहोत पालक वडी। ही खूप हेल्दी रेसिपी आहे, करायला अगदीच सोपी आणि खायला खूपच अप्रतिम आहे। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा। पालक वडी बनविण्याकरिता सर्वात आधी एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवूया, कारण पालक वडीला सर्वात आधी आपल्याला स्टीम करायचं आहे। इथे मी 250 ग्रॅम पालक घेतलेली आहे। पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे। यामध्ये आता 1 चमचा जिरं घालूया, 1 चमचा धने पावडर घालूया, अर्धा चमचा लाल तिखट घालते आहे। तिखट घालताना तुम्ही तुमच्या चवीनुसार घालावे, कारण यामध्ये मी हिरव्या मिरच्या सुद्धा घालणार आहे। यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या जाडसर वाटून घालते आहे। आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया। पालक आहे त्यामुळे टोमॅटो घालणे खूप आवश्यक आहे, नाहीतर पालक वडी आपली कडू होण्याची शक्यता असते। यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालते आहे। लिंबाचा रस घातल्यामुळे पालक वडी खूप टेस्टी होईल। यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालूया। हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे। पालकमध्ये सर्व मसाले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत। तुम्ही रोझाच किचनला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। यामध्ये आता आपण चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालणार आहोत। मी इथे अर्धा बाउल बेसन घेतलेलं आहे। हे आपल्याला संपूर्ण एका वेळेस न घालता थोडं थोडं करून घालायचं आहे। यामध्ये आता आपण मीठ घातलेलं नाही आहे, मीठ आपण नंतर घालणार आहोत। हे भिजवताना आपण पाण्याचा वापर करणार नाही आहोत। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि 2 ते 3 टीस्पून तेल घालूया। तेल घातल्यामुळे पालक वडी छान खुसखुशीत होईल। व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे। मीठ घातल्यामुळे पालकाला पाणी सुटेल। या पाण्यातच आपल्याला हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे। यामध्ये आपण मावेल एवढं बेसन घालून या मिश्रणाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे। छान मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे। हाताला थोडंसं तेल लावूया आणि या मिश्रणाचा मोठा गोळा घेऊया। याला अशा प्रकारे लांब आकार देऊन ह्याचा रोल करून घ्यायचा आहे। पाणी आपलं उकळलेलं आहे। यामध्ये आता चाळणी ठेवूया। या चाळणीवरती आपल्याला ही उंडी ठेवायची आहे। मी दुसरी उंडी सुद्धा यामध्ये घालते आहे। माझे असे 2 रोल तयार झालेले आहेत। हे आपल्याला छान स्टीम करून घ्यायचे आहेत। झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे मध्यम आचेवरती आपल्याला हे व्यवस्थित स्टीम करून घ्यायचं आहे। 15 ते 20 मिनिटे झालेली आहेत। आपली उंडी छान शिजलेली आहे। ती आता आपण थंड करून घेऊया। थंड झाल्यानंतर त्याच्या आपण वड्या पाडून घेऊया। गरम गरम वड्या पाडून न घेता त्या थंड झाल्यानंतरच वड्या कट कराव्यात। व्यवस्थित अशा प्रकारे आपण वड्या कट करून घेतलेल्या आहेत। तुम्ही बघू शकता खूप छान वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत। आता आपण त्या शॅलो फ्राय करून घेणार आहोत। पॅनमध्ये मी 3 ते 4 टीस्पून तेल घालते आहे। तेल व्यवस्थित पसरून घेऊया। यामध्ये आता आपण वड्या घालणार आहोत। तुम्ही रोझाच किचनला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा दाबा। वड्या आपल्याला मध्यम आचेवरती दोन्ही बाजूने छान सोनेरी रंग येईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत। एका बाजूने छान सोनेरी रंग आला की दुसऱ्या बाजूने त्या पलटून घ्यायच्या आहेत। दोन्ही बाजूने आपल्याला त्या खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत।
वड्या तयार झालेल्या आहेत. तर अशा आपल्या खमंग आणि चटपटीत पालक वड्या तयार झालेल्या आहेत. त्या तुम्ही सॉससोबत सर्व करा आणि मुख्य म्हणजे स्वस्थ रहा, मस्त रहा आणि स्वतःची काळजी घेत रहा. थँक्यू.